नमस्कार, मी भारती झटपट स्वादिष्टमध्ये आपले स्वागत करीत आहे। मी आज तुम्हाला दाखवणार आहे भेंड्याची भाजी। भेंडी म्हटली की लहानापासून मोठी माणसं खायला नाक मुरडतात, कारण ती बुळबुळीत होते असा लोकांचा समज आहे। पण मी आज तुम्हाला अशी एक टिप्स दाखवणार आहे की तो पदार्थ वापरल्यानंतर आपली भेंडी बुळबुळीत होणार नाही आणि लहानापासून मोठी माणसंसुद्धा ती आवडीने खातील। आता त्यासाठी लागणारे साहित्य, ही मी पाव किलो भेंडी घेतली आहेत। ही बघा, ही अशी मी हाताला सुद्धा चिकटत नाही आहेत, ही बघा। आणि ही दोन भेंडी मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवली आहेत की ती कशी आपण ती चिरायची। मीठ, लिंबाचा रस, जिरं, 3 मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या, खोबरं आणि कांदा, तेल। आता तुम्हाला मी ही भेंडी कशी चिरायची ती दाखवणार आहे। ह्या भेंड्या ज्या वेळेला, हे पाव किलो माझ्या भेंड्या आहेत, मी ज्या वेळेला या आणल्या त्यावेळेला मी स्वच्छ धुवून त्या नितळून स्वच्छ सुक्या फडक्याने पुसून घेतल्या होत्या। आणि आता या मी चिरून पण ठेवल्या आहेत, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी 2 भेंड्या ठेवल्या आहेत। हे मागचं आणि पुढचं तोंड काढायचं आहे आणि अशी आपल्याला ही उभी चिरायची आहे। शेवटपर्यंत बघायचं असं कीड आहे किंवा नाही, अशी चिरायची, 4 भाग करायचे असे। आणि मग त्यांचे असे साधारण असे या साईजचे तुकडे करायचे। म्हणजे आपल्याला अशा प्रकारे ही भेंडी चिरून घ्यायची आहे। ही अशी चिरल्याने भेंडी बुळबुळीत होत नाही। चिरतानाच काही भेंड्या चिरताना आपल्या हातालाच बुळबुळीतपणा जाणवतो किंवा या विळीलासुद्धा बुळबुळीत चीक लागलेला असतो। पण आपल्याला याच्यात असं दिसून येईल की आपले हातही बुळबुळीत नाही आणि आपला आडाळाही बुळबुळीत नाही झालेला आहे। एवढ्या आकाराची चिरून घ्यायची। आता मी ही कढई तापत ठेवली होती। माझी भिड्याची कढई आहे, पण तुम्ही तुमच्या घरातली कोणतीही कढई वापरू शकता। माझी जुन्यापासूनची कढई आहे म्हणून मी हीच कढई वापरते। आता आपली कढई तापली आहे आणि त्यात आपल्याला ती भेंडी तेल वगैरे काही न घालता थोडी भाजून घ्यायची आहे। आणि मोठा गॅस करूनच भाजायची आपल्याला। मंद गॅसवर भाजला तर ती चिकट होईल। थोडा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे। अशी उभी चिरल्याने भेंडी बुळबुळीत होत नाही। आता हे भाजताना आपल्याला थोडासा, मी हा अर्धा लिंबाचा रस घेतला आहे, तो आपल्याला टाकायचा आहे, भाजतानाच टाकायचं आहे। कधी कधी आपण कोकमही टाकतो। जर कोकमं तुम्ही टाकायची असतील तुम्हाला तर तुम्ही ती सुद्धा 2-3 कोकमं भाजतानाच टाकायची आहे। पण नेहमी कोकमं खायचा मला कंटाळा आला होता आणि म्हणून मी आज लिंबाचा वापर करून तुम्हाला ही भेंडी दाखवते। ही बघा, आता आपली थोडी भेंडी परतून झाली आहे। ज्यावेळेला आपण नॉर्मल भेंडी जेव्हा बनवतो त्यावेळेला आपण अशी नुसती भाजताना सुद्धा आपल्या कावील त्याला चिकटपणा असतो, असं म्हणजे धागे असे सुटलेले असतात। पण बघा याच्यामध्ये मी भाजताना तुम्हाला दाखवते की काही असा धागा सुटलेला नाही आहे, नाहीतर आपल्याला इथून अशी तार सुटल्यासारखी दिसते भेंड्याची, पण त्याच्यात नाही आहे। आता आपण ही भेंडी काढून घेऊया आणि याच्यावर आपण भाजताना झाकण ठेवायचं नाही आहे, अशीच भाजायची आहे। तर आपण ही काढून घेऊया। मी भेंडी फास्ट गॅस करूनच भाजली आहे आणि ही झटपट होणारी भाजी आहे। टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ती बनवू शकता। आता मी भेंडीला फोडणी घालते। आपली कढई तापलेलीच होती, थोडंसं तेल टाकूया। एक चमचा जिरं टाकूया। या मी 3 मिरच्या घेतल्या होत्या, त्या आपण मिरच्या टाकूया त्यात। आणि हा मी एक मोठा कांदा घेतला होता बारीक चिरून, तो आपल्याला त्यात टाकायचा आहे। आणि याला थोडं आपल्याला
थोडा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. जास्त काळा करायचा नाही आहे, फक्त थोडासा रंग बदलला पाहिजे आपला. बघा आता हा आपला कांद्याचा रंग थोडा बदलला आहे. आपल्याला हा जास्त ब्राऊन वगैरे करायचा नाही आहे, साधारण असं हे करायचं आहे, कारण त्यात आपण पुन्हा थोडी भेंडी टाकणार आहोत. आणि भेंडी फक्त 2 मिनिटासाठी बघा मी आता हाताने टाकली, पण माझ्या हाताला आहे का चिकटपणा नाही आहे. तुम्ही अगदी सहजपणे ही भेंडी करू शकता. 2 मिनिटं आपल्याला ही परतून घ्यायची आहे. थोडं मीठ टाकूया. मी माझं नेहमीप्रमाणे हातानेच मीठ टाकते. थोडं परतून घेऊया आपण. आपल्याला ही भाजी फास्ट गॅसवरच करायची आहे, स्लो गॅस ठेवायचाच नाही आहे. हे बघा आता ही आपली भाजी तयार. आता मी मालवणी असल्यामुळे आमचं खोबरं काही सुटत नाही, म्हणून मी तुम्हाला हे थोडं खोबरं टाकते. फक्त मी एवढंच बदल केला आहे की नेहमी आम्ही कोकमं टाकतो, पण आज मी थोडा बदल म्हणून लिंबाचा रस टाकला आहे. आता आपली भाजी पूर्णपणे खायला तयार.